आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे मराठीतील ज्येष्ठ कवी जे अध्यक्ष म्हणून इथं उपस्थित आहेत आणि ज्यांचा अमृत महोत्सवही वर्ष पण आहे असे आमचे असणारे सुहृद आणि ज्येष्ठ मित्र, खरं म्हणजे मार्गदर्शक असंच म्हणायला पाहिजे, प्रमू शिंदे सर, आमचे दुसरे ज्येष्ठ मित्र परिषदेचे कार्यवाह डॉक्टर दादा गोरे, लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीचे असणारे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर साहेब खंदारे सर, अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे असणारे सदस्य आणि ज्यांनी आत्ता आपलं मनोगत व्यक्त केलं ते डॉक्टर सतीश तराळ सर, त्याच्यानंतर आमचे प्रकाशक मित्र म्हणजे ज्या पुस्तकाच्या निमित्ताने मला बोलायचं ते पुस्तक ज्यांनी प्रकाशित केलं ते के एस अतकरे सर, अन्य प्रकाशक इथं उपस्थित आहेत असं मला काही दिसत नाही आहे, मराठीचे खूप प्राध्यापक आहेत म्हणजे कोणाकोणाची नावं घ्यावी असा खरं म्हणतात प्रश्न आहे, सगळ्यांचीच नावं मला घ्यावी लागतील तर ती काही घ्यावी असं मला वाटत नाही, इथं ज्यांनी सूत्रसंचालन केलेलं आहे ते आमचे मित्र समाधान इंगळे, ज्यांच्या पुस्तकांच्या निमित्ताने म्हणजे तीन पुस्तकांचं एकाच वेळेला प्रकाशन करणं असा मोठा घाट त्यांनी घातलेला होता ते आमचे मित्र सुभाष बागल सर, त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती बागल बहिणी आणि इथं या सभागृहामध्ये उपस्थित असणारे जे मान्यवर इथं उपस्थित आहेत केवळ मराठीचेच प्राध्यापक आहेत असं नाही, अन्य विषयांचे सुद्धा प्राध्यापक आहेत आणि अन्य विषयांचे प्राध्यापक आहेत असं नाही तर त्यांचा मोठा मित्रपरिवार पण आहे, ते सगळे मित्रपरिवारामध्ये असणारे सगळे सदस्य ज्यांनी प्रस्तावना दिली त्यांनी दीर्घ भाषण करणं हे योग्य आहे असं मला वाटतं, माझ्यावरती जबाबदारी त्यांनी सोपवली आणि मला पाठराखण लिहायला सांगितलेली होती, साहजिकच जर समजा प्रस्तावना मोठी असेल तर त्यांनी जास्त बोलायला पाहिजे आणि ज्यांनी पाठराखण केलेली आहे त्या पाठराखण करणाऱ्यांनी कमीत कमी वेळामध्ये बोलायला पाहिजे असं मला वाटतं, त्यातल्या त्यात या तुकोबांच्या निमित्तानं काही बोलता येईल का असा एक विचार मी या निमित्तानं करतो आहे, कारण अशा पद्धतीने बोलावं हे बागल सरांचं हे जे लेखन आहे ते लेखन वाचल्यानंतर माझ्या लक्षामध्ये आलं, खरं तर त्यांनी मला जे पाठवलेलं होतं ते मोबाईलवरती पाठवलेलं हे पुस्तक होतं, ते मोबाईलवरती पुस्तक पाठवल्याच्यानंतर मला अडचणी येत होत्या खरं म्हटलं तर ते वाचन करण्यासाठी म्हणून, त्या वयानुसार येणाऱ्या अडचणी होत्या त्याच्यामुळे ते कसं बसं पुस्तक वाचून संपवलं मी आणि त्याच्यानंतर मग त्याला पाठराखणसुद्धा लिहिली आणि त्याच्यानंतर आता आज तुमच्यासमोर बोलण्यासाठी म्हणून उभा आहे, पण त्याच्या अगोदर बागल सरांनी माझ्या हातामध्ये ते पुस्तकसुद्धा घरी आणून दिलेलं होतं त्याच्यामुळे ते पुस्तक मी पूर्णपणाने चाळलेलं आहे, मी सगळ्यात सुरुवातीला आपल्याला हे सांगू इच्छितो की या पुस्तकाच्या अगदी पहिल्या पानावरती म्हणजे याला अर्पण पत्रिका नाही आहे पण अगदी सुरुवातीच्या पानावरती त्यांनी जो अभंग लिहिलेला आहे तो अभंग अतिशय महत्त्वाचा असणारा अभंग आहे, तो अभंग आहे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, खरं सांगायचं तर तुकारामांच्या अभंगांचं किंवा तुकारामांच्या जीवनाचं असणारं हे सूत्र आहे आणि हे सूत्र जर समजा आपल्याला कळालं हे सूत्र जर समजा आपण लक्षात घेतलं तर तुकारामांची गाथा आपल्याला सहजपणाने कळायला लागते, ज्या वेळेला तुकारामांची गाथा सर्वप्रथम प्रकाशित करण्यात आली ती प्रकाशित करण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे त्या माणसाचं नाव आहे अलेक्झांडर ग्रांट, हा अलेक्झांडर ग्रांट ज्यांनी हे काम केलेलं आहे त्यांनी पंडित बंधूंच्या मदतीने ही गाथा सगळी मिळवलेली होती, अभंग सगळे त्यांना संपादित करायला सांगितलेले होते आणि त्या माणसांनी हे सगळे अभंग संपादित केले, हे सगळे अभंग संपादित करून हा जो तुकारामांचा गाथा मराठी माणसांच्या समोर आला त्याचं कारण काय होतं तर त्याचं कारण म्हणजे त्यांनी का बरं हे केलं तर त्याचंही उत्तर हेच आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपण, ख्रिस्ती धर्माचा होता तो, ख्रिस्ती धर्मामध्ये सेवाभावाला प्राधान्य असतं आणि हे सेवाभावाला प्राधान्य असल्याकारणाने त्यांना तुकाराम हा जवळचा वाटला आणि म्हणून तुकारामांचे असणारे जे अभंग आहेत त्या अभंगांचं एक संपादन सिद्ध करावं त्यांची गाथा सिद्ध करावी असं त्यांना वाटलं, दुसरं उदाहरण आपल्याला सांगता येईल की शाहू महाराजांच्या संदर्भामध्ये जर समजा आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षामध्ये येईल की शाहू महाराजांच्या राज्यकारभाराचं सूत्र काय होतं, ते सूत्र सुद्धा हेच आहे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, म्हणजे शाहू महाराजांच्या संदर्भामध्ये
ज्या वेगवेगळ्या घटना सांगितल्या जातात त्याच्यामध्ये गंगाराम कांबळेचा एक प्रसंग येतो. हा गंगाराम कांबळेंचा प्रसंग जर समजा आपण बघितला तर रंजलेला गांधीला जो माणूस आहे त्याच्यासाठी म्हणून आपल्याला हे केलं पाहिजे. म्हणजे आपल्याकडच्या असणाऱ्या राजांना सुद्धा जी प्रेरणा मिळाली ती प्रेरणा देण्याचं काम सुद्धा तुकोबांनी केलेलं आहे असं आपल्याला लक्षामध्ये. तिसरं उदाहरण मी आपल्याला सांगतो की आपल्या देशाच्या असणाऱ्या महिला राष्ट्रपती पहिल्या प्रतिभाताई पाटील, प्रतिभाताई पाटील यांनी ज्या वेळेला राष्ट्रपती पदाची शपथ घेतली त्यावेळेला शपथेच्या नंतर लगेचच त्यांनी उच्चारलेला अभंग कोणता होता तर जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जुवा पुढे. आपल्याला हे लक्षामध्ये येईल. आणखीन एक उदाहरण साहित्याच्या संदर्भातलं उदाहरण सांगतो. मला कादंबरीचं नाव आठवत नाही पण व्हिक्टर ह्युगोच्या कादंबरीचं ज्या वेळेला मराठीमध्ये भाषांतर करण्यात आलं, अनुवाद करण्यात आला, माझ्या माहितीप्रमाणे भागवत नावाचे लेखक आहेत त्यांनी हा अनुवाद केलेला आहे. तर त्या कादंबरीचे त्यांनी चार भाग केले. हे जे चार भाग केले या चार भागांना काय शीर्षक द्यावं असा प्रश्न त्यांच्या समोर पडलेला होता. त्यावेळेला त्यांनी या चार भागांना जे नावं दिलेले होते तर या अभंगांची नावं दिलेली आहेत. जे का रंजले गांजले पहिलं प्रकरण म्हणजे या पद्धतीने तुकोबांच्या अभंगाचा असणारा जो अर्थ आहे तो अर्थ अनेक लोकांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने पोहोचला असं आपल्याला लक्षामध्ये येईल. म्हणजे खरं सांगायचं तर तुकोबा असं दूरपर्यंत प्रवास करत आलेले आहेत आणि दूरपर्यंत प्रवास करत आलेले हे जे तुकाराम आहेत या तुकारामांचं असणारं जगणं जर समजा पाहिलं तर ते एका संताचं असणारं जगणं आहे. आता संत कुणाला म्हणायचं हा खरं म्हणलं तर असणारा प्रश्न आहे आपल्याकडे. आणि आपल्या एकूणच मराठी परंपरेमध्ये आपल्याला असं लक्षामध्ये येईल की वारकरी जे संत आहेत त्यांनाच फक्त संत म्हटलं जातं. म्हणजे समजा रामदास स्वामी आहेत, रामदास स्वामींना समर्थ असं म्हणतात. चक्रधर जर समजा असतील तर त्यांना महात्मा असं म्हणतात. आपण कुठल्याही याच्यामध्ये बघा आपल्याला असं लक्षामध्ये की संत असा शब्द उच्चारला की वारकरी संत आपल्या डोळ्यासमोर येतो. मग संत म्हणजे नेमकं कोण असा प्रश्न निर्माण होतो. खरं सांगायचं तर आपल्याला असं लक्षामध्ये येईल की सोशल रिफॉर्म थ्रू रिलिजन म्हणजे धर्माच्या माध्यमातून जो सामाजिक सुधारणेचा विचार मांडत असतो, समाज सुधारणेची भूमिका मांडत असतो तो खऱ्या अर्थानं संत असतो. पण मला स्वतःला असं अतिशय प्रामाणिकपणानं वाटतं की आपले जे संत होते म्हणजे ते कोणत्याही संप्रदायाचे असोत हे सगळे संत जे होते ते अजिबात समाज सुधारक नव्हते. हे जे सगळे संत होते हे धर्म सुधारक होते. कारण त्यांच्या कालखंडामध्ये असणारा जो धर्म होता त्यांच्या कालखंडामध्ये विज्ञान प्रगत झालेलं नव्हतं. विज्ञान युग पूर्व अवस्थेमध्ये असणारा असा समाज होता आणि अशा या समाजामध्ये असणाऱ्या लोकांना खऱ्या धर्माचा अर्थ समजत नव्हता. मूठभर लोकांची जी मक्तेदारी होती त्यांनी संस्कृतमध्ये असणारं जे ज्ञान होतं ते अडवून ठेवलेलं होतं ते ज्ञान खुलं करण्याच्या दृष्टिकोनातून. म्हणून या सगळ्या संतांचं तुम्हाला सगळ्यात मोठं वैशिष्ट्य सापडेल की त्यांनी लोकभाषेचा पुरस्कार केला, त्यांनी जनभाषेचा पुरस्कार केला. ज्या वेळेला आम्हाला तुकारामांच्या अभंगांचा विचार करायचा असतो म्हणजे जसं बागलांनी केलेलं आहे तर ते चिंतन जर समजा करायचं असेल त्यांनी चिंतन असा शब्द वापरलेला आहे. हे चिंतन करण्यासाठी म्हणून असे वेगवेगळे पैलू असतात आणि हे वेगवेगळे पैलू ज्या वेळेला आपण लक्षामध्ये घेतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्याला तुकोबा समजायला लागतात. म्हणजे संतांनी ज्या वेळेला विचार केलेला असेल आपल्या समोर असणारा जो कोणता समाज आहे या समाजाचं उत्थापन करायचं का बरं करायचं याचं कारण असं होतं की या समाजामध्ये नैतिकतेचं प्रदूषण खूप वाढलेलं आहे. आज तरी काय स्थिती आहे आपली? आजही जर समजा आपण पाहिलं तर हे नैतिकतेचं प्रदूषण आपल्याला सर्वत्र दिसायला लागतं. डॉक्टर आंबेडकरांच्या सगळ्या अग्रलेखांचा जर समजा आपण नीट बारकाईनं अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षामध्ये येईल की या अग्रलेखामध्ये वापरलेले जी वेगवेगळी चरणं आहेत ती संत तुकारामांची वापरलेली चरणं आहेत. जे हा अतिशय अभ्यसनीय असणारा खरं म्हणल्याचा भाग आहे. त्यांच्या बहिष्कृत भारतमध्ये त्यांच्या शिरोभागी जर समजा काय टाकलेलं होतं तर ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातली उभी टाकलेली आहे असं आपल्याला लक्षामध्ये. संत परंपरेचा विचार कुणी कशा पद्धतीने करायचा हे ज्याला त्याला खरं म्हणल्याचं ठरवावं लागतं. संत ज्या कालखंडामध्ये होते त्या कालखंडामध्ये समाजाला नीतिमूल्य शिकवण्याची जशी गरज होती त्याच पद्धतीने शाश्वत अशा स्वरूपाचा विचार देण्याची सुद्धा आवश्यकता होती.
आणि अशा प्रकारचा शाश्वत असणारा जो विचार आहे हा शाश्वत विचार संत तुकारामांनी दिलेला आहे असं आपल्याला लक्षामध्ये येईल. आणि म्हणून अशा संतांचं असणारं स्मरण करणं हे कुठल्याही मराठी माणसाला वाटतं की आपलं काम आहे. सुभाष बागलांना का बरं वाटलेलं असेल तर कदाचित त्याच्या पाठीमागे हे कारण असण्याची शक्यता आहे. पण त्याच्या बरोबरीनेच मला आणखीन एक गोष्ट इथे सांगायची आहे की तुकारामांची कविता फसवी आहे. म्हणजे त्याला अभंग कविता असंच खरं म्हणलं तर म्हणायला हवं, पण ही कविता फसवी आहे. ती कुणाला सहजासहजी अजिबातच सापडत नाही. म्हणजे तर त्यांच्या कवितेमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला तरी देखील आपल्याला असं लक्षामध्ये येईल की तुकाराम विरोधाभास अशा पद्धतीने बोलतात. दया तिचे नाम भूतांचे पालन, म्हणजे दयेचे व्याख्या करतात ते, अर्थ सांगतात. दया तिचे नाम भूतांचे पालन, पण त्याच्याच बरोबर दयेचा दुसरा अर्थ सांगतात, आणिक निर्दाळण कंटकांचे. ही परस्पर विरोधी असणारी गोष्ट आहे. म्हणजे तुकाराम ज्या वेळेला हे सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेला काय सांगू पाहतात बोलते, ही कविता जी आहे ती खरंच तुम्हाला सापडते का, हा खरं म्हटलं तर असणारा प्रश्न आहे. आपल्याकडे अनेक जणांनी तुकारामांना शोधण्याचा प्रयत्न केला. भालचंद्र नेमाडे यांनी तुकाराम या नावाचं इंग्रजीमध्ये असणारं पुस्तक लिहिलेलं आहे. दिलीप चित्रे यांनी सेस तुका अगोदर लिहिलं, नंतर त्याचा अनुवाद पुन्हा तुकाराम म्हणून झालेला आहे. त्याच्यानंतर जर समजा आपण पाहिलं तर सदानंद मोरे यांनी तुकाराम दर्शन या नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जर समजा पाहिलं तर आह साळुंके यांनी विद्रोही तुकाराम लिहिलेला आहे. आपल्याला असं लक्षामध्ये येईल की प्रत्येकाला सापडलेला तुकाराम निरनिराळा आहे. म्हणून राघव जाधवांनी फार छान म्हटलेले की तुकाराम खरंच कोणाला सापडत नाही, कारण त्याची कविता ही फसवी असणारी कविता आहे. आणि अशी फसवी असणारी कविता ही कविता आपण शोधत का बरं जातो, म्हणजे आपल्याला असं वाटतं तुकाराम असं म्हणतात मग वेदांचा तो अर्थ आमासीच ठावा येदांनी व्हावा भार माथा. हे तुकाराम म्हणतात हे जसं एका बाजूला खरं आहे, आणि मग आम्ही असं म्हणायला लागतो की तुकाराम हे वेदविरोधी होते. पण तेच तुकाराम ज्या वेळेला असं म्हणतात वाचा बोले वेद नीती, त्यावेळेला मग याचा अर्थ काय घ्यायचा असा प्रश्न निर्माण होतो. हे प्रश्न कुणाच्या समोर निर्माण होतात, हे प्रश्न अभ्यासकाच्या समोर निर्माण होतात. सुभाष बागल हे याच परंपरेमध्ये असणारे एक अभ्यासक आहेत. त्यांचा हा अभ्यास किती चांगला आहे किती नाही याच्या संदर्भामध्ये तराळ सरांनी अतिशय विस्ताराने मांडलेलं आहे. ते जर समजा आपण मुळात न वाचलं तर मला असं वाटतं की निश्चितपणाने काही गोष्टी आपल्याला समजू शकतील असं आपल्याला म्हणता येतं. तुकोबांच्या संदर्भात आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ती म्हणजे अशी की तुकारामाची कविता ही अस्सल अनुभवाची कविता आहे का असा एक प्रश्न निर्माण होतो. म्हणजे जे जगलेलं आहे जे भोगलेलं आहे आपण तेच आपण आपल्या कवितेतनं मानलं की ते वास्तव होतं असं म्हणतो आपण. तुकोबांनी काय मानलेलं होतं, हेच वास्तव मानलेलं होतं असं आपल्याला लक्षामध्ये येईल. जे त्यांनी अनुभवलेलं आहे ते बरे झाले देवा बाईल कर्कशा असं ज्या वेळेला ते म्हणतात स्वतःच्या बायकोच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला ते असं म्हणतात तेव्हा आपल्याला असं लक्षामध्ये येईल की तो त्यांचा असणारा वैयक्तिक अनुभव आहे. पण हा वैयक्तिक अनुभव किंवा त्यांनी जे भोवतालचं चित्र पाहिलं, अंधश्रद्धांवरती ज्या वेळेला त्यांनी प्रहार केले, म्हणजे नपुसका पोरे होती याच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला त्यांनी म्हणून ठेवलेलं आहे त्यावेळेला ज्या वेळेला तुकाराम असं म्हणतात की नपुसकाला नवसायाचे पोरे होती मग का करावा लागे पती, हा असणारा तुकारामांचा सवाल आहे. कीर्तनकारांच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी असंच म्हटलेलं आहे. पण हे जे तुकाराम आहेत हे कसे आहेत की तुका पंढरीसी गेला पुन्हा परतोनी नाही आला. जो तुकाराम त्या पांडुरंगाच्या चरणी लीन झाला, पांडुरंगाशी एकरूप झाला, तो तुकाराम पुन्हा परत आलेला नाही. त्याच्या संदर्भामध्ये सामाजिक अंगाने आपण विचार करत जातो हे खरं आहे, ती अभ्यासाची असणारी एक दिशा आहे. पण तुकारामाच्या बरोबरीला आपल्याला त्याच्या अभंगाचा विचार करत असताना असं लक्षामध्ये येतं की तुकारामाची कविता ही केवळ अनुभवाचीच कविता आहे असं अजिबात नाही. तुकारामाची कविता ही प्रचितीची असणारी कविता आहे. आता ही प्रचितीची असणारी कविता आहे म्हणजे काय, मी त्याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. म्हणजे तुकारामांनी विठ्ठलाच्या संदर्भामध्ये बोलत असताना असं म्हटलेलं आहे, गगनाचा गाभा उभा वितेवरी. सगळेच जण पाहतात ना, आकाश पाहतात वगैरे, आकाशाव्यतिरिक्त अनेक आमचे मराठी कवींनी कविता केलेल्या आहेत असं आपल्याला लक्षामध्ये. पण गगनाचा असणारा गाभा तो वितेवरती उभा आहे हा सगळ्यांचा सार्वत्रिक अनुभव असणार नाही. हा तुकारामांचा
स्वतःला त्यांना त्याची जी प्रचिती आली त्या प्रचितीचा असणारा अनुभव आहे असं आपल्याला लक्षामध्ये येतो. म्हणजे तुकारामांची कविता ही अशी वेगवेगळ्या अंगांची. इथं बागल सरांनी ज्या वेळेला हे सगळं काही लिहितात तराल सरांनी ते त्यांनी सांगितलंय की किती वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी मांडलेले आहेत. म्हणजे तुकारामाचा अभंग किंवा त्यांच्या अभंग कवितेच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला आपल्याला विवेचन करायचं असतं काही चिंतन करायचं असतं त्यावेळेला त्याला एका विशिष्ट पद्धतीने मांडणी करावी लागते. आता ही मांडणी अभ्यासक म्हणून करणं आणि हीच मांडणी सांप्रदायिक अभ्यासक म्हणून करणं याच्यामध्ये पुन्हा फरक पडतो. म्हणजे उदाहरण देतो मी मराठवाड्यातलं उदाहरण. खंदारकर महाराजांनी जी गाथा संपादित केलेली आहे त्या खंदारकरांच्या गाथेमध्ये त्यांनी असं म्हणून ठेवलेलं आहे की गाथेचा आत्मा पांडुरंग. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की तुकारामाची गाथा वजा पांडुरंग इज इक्वल टू शून्य. तुकारामाच्या गाथेमधनं जर समजा पांडुरंगाला तुम्ही वजा केलं तर उत्तर शून्य येईल. आता हा सांप्रदायिक अभ्यासाची पठडी आहे. पण बागल ज्या वेळेला म्हणतात म्हणजे आता उदाहरणार्थ त्यांचे शाक्ताचे अभंग असा एक भाग याच्यामध्ये आलेला आहे. शाक्त काय प्रकार आहे म्हणजे तुकारामांचे अनेक गोष्टी आम्हाला माहिती असतात. तुकारामांचे साध्या साध्या गोष्टी आम्हाला माहिती असतात पण शाक्त नावाचं काय प्रकार हेच आम्हाला माहीत नसतं. म्हणजे तांत्रिकतेचा असणारा एक भाग जो हिंदू धर्म बौद्ध धर्म यांच्याशी निगडीत असणारा जो भाग आहे तो भाग ज्या वेळेला येतो ह्या तंत्रा वामाचार असं म्हटलं जातं. ही वामाचाराची जी पद्धत होती वामाचारी पद्धतीने तांत्रिक पद्धतीने विचार करणारे जे लोक होते या लोकांना विरोध करण्याचं काम तुकोबा करतात. ह्या साध्या साध्या ज्या गोष्टी आहेत ज्या आम्हाला माहीत नसतात त्या जर समजा माहीत करून घ्यायच्या असतील तर मला असं वाटतं की संत तुकारामांचे अभंग एक चिंतन यासारखं पुस्तक जे आहे ते पुस्तक आपण वाचलं पाहिजे. बागल सरांनी या पद्धतीने आधुनिक पद्धतीने त्यांनी तो अभ्यास मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेगवेगळ्या अभ्यासकांचे दाखले पण त्यांनी दिलेले आहेत. आणि मुळात तुकारामांची अभंगवाणी ही अत्यंत अबीट किंवा ज्याचा ठसा कधीच मिटणार नाही अशी अमिट असणारी जी अभंगवाणी आहे ती अभंगवाणी त्यांनी अभ्यासासाठी म्हणून निवडली. बागल हे संत साहित्याचे अभ्यासक आहेत का मला माहीत नाही. बागल हे संत साहित्याचे अभ्यासक आहेत का मला माहीत नाही. पण महानुभाव संप्रदायाच्या संदर्भामध्ये बाबूशास्त्रींच्या बरोबर ज्या ज्या वेळेला मी बोलायला बोलण्यासाठी म्हणून गेलो किंवा कार्यक्रमांसाठी म्हणून गेलो त्यावेळेला बागल सर माझ्या बरोबर होते. वारकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलायचं होतं तेव्हाही बागल सर माझ्या बरोबर होते. किंवा आमच्या एजाज सरांनी ज्या वेळेला खुलदाबादला आम्ही सुफी संप्रदायाच्या निमित्ताने बोलायला गेलो तिथंही बागल माझ्या बरोबर होते. बागल कोणत्या संप्रदायाचे त्यांना लेबल नाही लावता येणार हा पहिला भाग. तुम्हाला जर समजा खऱ्या अर्थानं संत साहित्याचे अभ्यास व्हायचे असेल तर तुम्हाला एखाद्या संप्रदायाचं लेबल लावून चालत नाही त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला विचार करावा लागतो. बागल सरांनी त्या पद्धतीने विचार केलेला आहे असं मला वाटतं. म्हणून बागल सरांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि त्याच्या बरोबरीला त्यांना हे एवढं सगळं लिहून देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे असं समाधान मी आमच्या सांगितलं त्याच्या वहिनी आहेत वहिनींचं पण मी अभिनंदन करतो. अभिनंदन करण्याचं आणखीन एक कारण सांगून ठेवतो. आम्ही एकदा दिल्लीला गेलो होतो मी आणि बागल सर. बागल सरांना म्हटलं अहो वहिनींसाठी म्हणून काहीतरी यायला पाहिजे आणि मग आम्ही एका साडीच्या दुकानामध्ये गेलो. आता शेवटी त्यांनी साडी निवडलं आणि आम्ही साडी निवडली याच्यामध्ये फरक पडतो. बागल सरांनी एक साडी निवडली बरं भारी किमतीची साडी होती ती नेऊन दिली. नंतर बागल सरांना मी फोन केला वहिनीनं साडी आवडली का ते म्हणे वहिनींना काही साडी आवडली नाही उलट मलाच बोलणे खावे लागले आणि माझे पैसे पण वाया गेले. आता हे सगळं काही आहे. एका बाजूला बघा तुकारामांचं सुद्धा असंच होतं की नाही आवडाच्या संदर्भात तुकाराम तरी काय करत होते. हे जे जगणं असतं तुमचं जगणं तुमचे विचार म्हणून मी असं म्हटलं की चित्त वाचा आणि क्रिया यांची एक रूपता ज्यामध्ये असते त्याला संत असं म्हणतात. आपण संतत्वापर्यंत तर काही पोहोचू शकत नाही पण अभ्यासाच्या निमित्तानं संतत्वापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणं हे अभ्यासकाचं असणारं काम असतं. बागल सरांनी हे काम केलेलं आहे. त्यांनी अधिकाधिक संत साहित्याच्या निमित्ताने लिहावं अशी त्यांना शुभेच्छा देतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. नमस्कार.